मी काल सन्माननीय निलेशजी राणे साहेबांसोबत शिवसेनेत काल मी प्रवेश केला। प्रवेश मी सन्माननीय निलेशजी राणे शिवसेनेत गेल्यामुळे मी तो प्रवेश केलेला आहे। मला भारतीय जनता पार्टीने भरपूर प्रेम दिलं। भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर मी नगराध्यक्ष झालो। सन्माननीय नारायण राणे साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं। तसेच नगराध्यक्ष पदापर्यंत पोहोचवण्यात या दोघींचा हात आहे। हे त्यांचे केलेले उपकार, अनंत उपकार मी कधी विसरणार नाही। भारतीय जनता पार्टीत शिस्त काय असते, पक्ष संघटना काय असते, ते गेल्या 5 वर्षात मला शिकायला मिळालं। हा अनुभव गाठीशी घेऊन मी काल शिवसेना पक्षात प्रवेश केला। आता मी मध्यंतरी प्रत्येक वेळी सांगायचो की मी इच्छुक आहे आमदारकीसाठी, पण ज्यावेळी महायुतीने केसरकरांचं नाव डिक्लेअर केलं तर महायुतीचा सन्मान राखून मी आता केसरकरांचं काम करणार आहे। आणि आता मी शिवसेनेत गेल्यामुळे तो का प्रश्नच येत नाही। आणि एवढंच सांगेन, जिथं संजू असतो तिथं विजय निश्चित असतो। आणि येणाऱ्या काळात 50,000पेक्षा जास्त फरकाने केसरकर 100% निवडून येतील। आणि आमचं सगळ्यांचं सहकार्य, महायुतीचं सहकार्य हे केसरकरांना राहील। राणेसाहेबांचं जे इलेक्शन झालं ते महायुती म्हणून आम्ही लढलो, बरोबर आहे। मुस्लिम वोटर, अल्पसंख्याक वोटर जे आहेत, एससी समाज त्यांचा गैरसमज करून देण्यात विरोधी पक्ष यशस्वी झाला होता। पण आता त्यांना कळून चुकलंय की हे सगळं त्यांनी जे खोटं केलं होतं, त्या लोकांना फेक निगडलं होतं, लोकांना कळलं आता। त्याच्यामुळे ह्यावेळी निश्चितपणे केसरकर शहरामध्ये 3-4 हजारच्या फरकाने लीडमध्ये असतो। मी तुम्हाला 100% सांगतो, येणाऱ्या जे आता जे वोटिंग होईल त्याच्यात 75% हिस्सा सावंतवाडी शहराचा होईल। आणि निश्चितपणे केसरकरांना असेल, उद्याला 25%, बाकी सगळे असतील। आणि राहिली गोष्ट आपली मतदारसंघातली, ते तुम्हाला आता 8 दिवसात तुम्हाला पोलीस रिपोर्ट येईल। आम्ही उतरलेलो नाहीये, आज प्रेस घेतली, आजपासून आमची सुरुवात आहे। मी पुऱ्या मतदारसंघाचा दौरा करणार आहे। मी फक्त सावंतवाडी तालुक्याबद्दल न फिरता पुऱ्या मतदारसंघात मी स्वतः दौरा करेन। 27 दिवस शिल्लक आहे। महायुतीचा कोणीही कार्यकर्ता गेलीला सापडणार, पुढच्या जो पक्ष दुसरे उभे राहतील, मग पुढच्या पक्षात त्यांना मदत करा। महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता सन्माननीय केसरकरांनाच मदत करेल। विशाल परब 28ला उमेदवारी अर्ज दाखल करतो, त्याच्यावर काय कारवाई? मी आता शिंदे सेनेत आहे, त्याच्यामध्ये त्यांचा प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही आहे। ते आता माझ्याकडे काय नाही, जे त्यांचे वरिष्ठ निर्णय घेतील। माझा फोकस सावंतवाडी नगरपालिका, येणाऱ्या जिल्हा परिषद आहे, सावंतवाडी नगरपालिका आहे, त्या सर्वांवर माझा फोकस राहील। आणि केसरकरांचा हात धरून काम करेल। लोकांनी मला सांगितलं स्थानिक पाहिजे, त्याच्यामधून केसरकरांचा हात धरून लोकांच्या मनाचा मान राखून आणि सगळ्या परिस्थितीचा मान राखून लोकांसाठी मी तिकडे गेलो। लोक म्हणाले स्थानिक पाहिजे, कोण अलिबाबा नको, अलिबाबा मानगावचे, हा त्यांच्याबरोबर फिरणारे 40 चोर, अशा लोकांना निवडून देण्यापेक्षा केसरकरांना साथ द्या। ते कोण आहे ते त्यांनी जे असं वेगळं वाटतं की या मी पहिलं मत शिवसेनेला टाकलं होतं आणि आता परत मत शिवसेनेला टाकतो, तो एक वेगळा आनंद आहे। केला आहे अजून काय काल केसरकरांची आम्ही विमानतळावर आम्ही 2 तास एकत्र होतो।
रवींद्र फाटक साहेब, केसरकर, मी एकत्रच होतो. आमची खूप चर्चा झाली. आज केसरकर साहेब संध्याकाळी येत आहेत. संध्याकाळी त्यांच्यासमोर आमची बैठक आहे. योग्य निर्णय घेऊन तुमच्यासमोर मांडू काय नेमकं. आम्हाला आता कोण प्रमुख काय प्रमुख हे बघायचं नाही. केसरकर निवडून आणणं हा आमचा अजेंडा आहे. आणि आम्ही सगळेजण मिळून त्यांना निवडून आणू. केसरकरांचे आणि आमचं पक्ष जरी कोणतेही असला तरी आमचे घरोपाई संबंध आहेत. वेळोवेळी केसरकरांनी ते स्पष्ट केलेलं आहे. संजू चायले आमची घरोपाई आणि ते निश्चितपणे आहेत. वेगवेगळ्या पक्षात असल्यामुळे वेगवेगळ्या भूमिका घ्याव्या लागतात. पण जे वैयक्तिक संबंध आहेत ते वैयक्तिकच राहतात. तेव्हाची ती राजकीय परिस्थिती होती ते आम्ही वेगळ्या पक्षात होतो. आता ते जेव्हा आपण दुसऱ्या पक्षात असतो तेव्हा काही गोष्टी बोलतच असतात. यापुढे त्या गोष्टी होणार नाही. खरं नव्हतं त्या वेळेच्या परिस्थितीनुसार मी ते बोललो नाही. तुमच्या सोबत होते मांडी लावून तुम्ही कोणाला खंडणीखोर म्हटलंय? केसरकरांना. कोणी तेली साहेबांनी असं बोलले? हो. खंडणीखोर ते जर व्हाईट कॉलर आहे ते जे काय बोलले ते मी कुठे वाचण्यात माझ्या आलं नाही. बोलले पण मी कुठच्याही प्रेसमध्ये किंवा व्हॉट्सअपला बघितलं नाही. ते जर व्हाईट कॉलर केसरकरांना म्हणत असतील तर त्याचं उत्तर जनता त्यांना मतपेटीतनं देईल. जनतेला माहिती आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.